मंडळी, चतुरराव आणि चतुराचा तुम्हाला नमस्कार. मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे की जलसंधारणाच्या कामांचं उद्दिष्ट असतं तुमच्या भागात पडलेल्या पावसाच्या पाण्याला अडवून जमिनीत मुरवणं आणि त्यासोबतच पाण्याबरोबर सुपीक माती वाहून जाऊ न देता जमिनीची धूप थांबवणं. आणि हे साध्य करण्यासाठीच आपण पाणलोटाचे वेगवेगळे उपचार तयार करतो. आता आपण पाहतच असाल की जेव्हा पाऊस पडतो तेव्हा आपल्या शेतात पडलेलं पावसाचं पाणी उताराच्या दिशेने वाहून जातं आणि हे पाणी नुसतं एकटं वाहून जात नाही, तर स्वतःबरोबर शेतातील सुपीक मातीही वाहून घेऊन जातं. त्याचप्रमाणे मित्रांनो, कधी कधी असंही होतं की खूपच पाऊस पडतो, अतिवृष्टी होते आणि शेतात पाणी साचून दलदलीची परिस्थिती निर्माण होते. तर मित्रांनो, शेतातील अतिरिक्त पाणी शेताला कुठलंही नुकसान न करता हळुवारपणे शेताबाहेर काढण्यासाठी आणि आपल्या शेतातील सुपीक माती आपल्याच शेतात अडवण्यासाठी केल्या जाणाऱ्या पाणलोट उपचारांपैकी एक उपचार म्हणजे ढाईचा बांध, म्हणजेच ग्रेडेड कंटूर बांध. हे ढाळीचे बांध पूर्ण बांधून झाल्यावर असे दिसतात. मित्रांनो, हे ग्रेडेड कंटूर बांध बांधताना आपल्याला आपल्या भागातील पर्जन्यमान लक्षात घेणं गरजेचं आहे, कारण पर्जन्यमानानुसार शेतात करायच्या उपचारांमध्ये थोडासा बदल होतो. काही कृषी तज्ज्ञांच्या मतानुसार जर तुमच्या भूभागाचं सरासरी वार्षिक पर्जन्यमान 500 मिलीमीटरपेक्षा जास्त असेल तर तुम्ही ग्रेडेड कंटूर बांध बांधू शकता. तर काही तज्ज्ञांच्या मतानुसार जर सरासरी वार्षिक पर्जन्यमान 700 मिलीमीटरपेक्षा जास्त असेल तर तुम्ही ग्रेडेड कंटूर बांध बांधू शकता. पर्जन्यमानाच्या बाबतीत असलेलं हे दुमत लक्षात घेता 500 मिलीमीटर किंवा 700 मिलीमीटर पर्जन्यमान ही काळ्या दगडावरची रेष न मानता आपल्या भागातील पर्जन्यमानाची घनता, स्थानिक परिस्थिती आणि अतिवृष्टीच्या वेळी आपल्या शेतात दलदलीची परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता, या सर्व गोष्टी लक्षात घेऊन निर्णय घ्यावा. आणि जर तुमच्या भागातील सरासरी वार्षिक पर्जन्यमान हे 500 मिलीमीटर किंवा 700 मिलीमीटर यापेक्षा कमी असेल तर मात्र ग्रेडेड कंटूर बांध न बनवता कंटूर बांध बनवावा. आणि तो कसा बनवावा यावर आम्ही स्वतंत्र फिल्म बनवली आहे, ती नक्की पहा. चला तर मित्रांनो, आता आपण ढाईच्या बांधावर लक्ष केंद्रित करूया. मित्रांनो, ढाईचा बांध हा उताराला नेहमी आडवा बांधला जातो. म्हणूनच सर्वप्रथम आपल्याला आपल्या शेताला नक्की कुठल्या दिशेने उतार आहे ते जाणून घेणं गरजेचं असतं. आणि हे तुमच्या अनुभवावरून, वर्षानुवर्ष तुमच्या शेतात पाणी नक्की कुठल्या दिशेने वाहून जातंय यावरून तुम्हाला सहज कळेल. पण काही वेळेला शेताला एका बाजूने उतार असतो तर काही वेळेला दोन बाजूने. पण या दोन्ही परिस्थितीत उताराच्या दिशेने असलेली जी बाजू सर्वात जास्त लांब आहे त्या बाजूपासून सुरुवात करत उताराला आडवा ग्रेडेड कंटूर बांध बांधला जातो. चला तर मंडळी, हा ग्रेडेड कंटूर बांध प्रत्यक्ष कसा बांधला जातो ते पाहूया. आणि यात आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत आपले कृषी अधिकारी मित्र मोहिते सर. नमस्कार सर. नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो, आज आपण विदर्भातील अमरावती जिल्ह्यातील वरुड तालुक्यातील रवाळ या गावी आहोत आणि या भागातील सरासरी पर्जन्यमान हे 800 मिलीमीटर आहे. 800 मिलीमीटर पर्जन्यमान म्हणजे ग्रेडेड कंटूर बांध हवाच. चला तर मंडळी, हे पहा, हे ते शेत आहे जिथे आपल्याला ग्रेडेड कंटूर बांध बांधायचा आहे. या शेताच्या दोन बाजूला उतार आहे, म्हणजे या बाजूला आहे आणि या बाजूला सुद्धा आहे. त्यापैकी या उताराच्या दिशेने असलेली शेताची ही बाजू सर्वात जास्त लांब आहे. त्यामुळे या बाजूपासून सुरुवात करत उताराला आडवा असा आपल्याला ग्रेडेड कंटूर बांध बांधायचा आहे. पण आपल्या शेतात एकच ग्रेडेड कंटूर बांध बांधायचा की एकापेक्षा जास्त बांधायचे, हे कसं ठरवायचं? तर हे ठरवण्यासाठी सर्वप्रथम आपण ज्या उताराच्या बाजूपासून आडवे ग्रेडेड कंटूर बांध बांधणार आहोत त्या बाजूच्या सर्वात वरच्या टोकापासून आडवं जा आणि 1 मीटर अंतरावर एक बिंदू फक्कीने मार्क करा. आता या बिंदूपासून उताराच्या दिशेने सरळ रेषेत खाली खाली जात विशिष्ट उभ्या अंतरावरचे काही बिंदू मिळवावे लागतात. यापैकी सर्वात पहिला मार्क केलेला बिंदू सोडून जितके बिंदू मिळतील
तितके ग्रेडेड कंटूर बांध आपण आपल्या शेतात बनवू शकतो. आता हे विशिष्ट उभं अंतर कसं ठरवतात, तर ते ठरवतात शेत जमिनीच्या उतारानुसार. म्हणून आपल्याला शेताचा उतार मोजावा लागेल. आणि हा उतार कसा मोजायचा यावर आम्ही 2 स्वतंत्र फिल्म्स बनवल्या आहेत. त्या नक्की पहा आणि त्यापैकी जी पद्धत तुमच्यासाठी योग्य आहे ती वापरून शेताचा उतार काढून घ्या. चला तर मग किती उतार असेल तर किती उभं अंतर ठेवावं ते पाहूया. उतार 0% पासून 3% असेल तर उभं अंतर असावं 50 सेंटीमीटर. उतार 3% जास्त ते 5% असेल तर उभं अंतर असावं 75 सेंटीमीटर. उतार 5% जास्त ते 10% असेल तर उभं अंतर असावं 100 सेंटीमीटर म्हणजेच 1 मीटर. आणि उतार 10% जास्त असेल तर मात्र उभं अंतर नाही मोजत. अशा वेळी आपण मगाशी निश्चित केलेल्या सर्वात वरच्या बिंदूपासून मेजरिंग टेपच्या सहाय्याने 10-10 मीटर अंतरावर जेवढे मिळतील तेवढे बिंदू मार्क करावेत. आपल्या उदाहरणात शेत जमिनीचा उतार आला 2%. मग उभं अंतर किती ठेवावं? बरोबर 50 सेंटीमीटर. चला तर मग हे 50 सेंटीमीटर उभ्या अंतरावरचे बिंदू मोहिते सर शेतात प्रत्यक्ष मार्क करतायत. सर्वप्रथम आपण मगाशी जो सर्वात वरचा बिंदू मार्क केला त्या बिंदूपासून खालच्या दिशेने जात हायड्रो मार्करच्या सहाय्याने 50 सेंटीमीटर उभं अंतर असलेला बिंदू मिळवला. आणि या बिंदूपासून खाली येत असे सर्व बिंदू मार्क केले ज्या बिंदूंमधलं उभं अंतर हे 50 सेंटीमीटर इतकं असेल. मित्रांनो, इथे उभं अंतर कसं मोजावं हे हायड्रो मार्करच्या सहाय्याने जमिनीचा उतार मोजणं ही फिल्म बघून तुम्हाला कळेल, म्हणून ती नक्की पहा. मित्रांनो, आपल्या शेतात आपल्याला 50 सेंटीमीटर उभं अंतर असलेले 2 बिंदू मिळाले. याचा अर्थ असा की आपल्या शेतात आपल्याला 2 ढाळीचे बांध बांधायचे आहेत. आता बांध बांधण्यासाठी आपल्याला या दोन्ही बिंदूतून जाणाऱ्या 2 कंटूर रेषा आखायच्या आहेत. या कंटूर रेषा कशा आखायच्या या विषयावर सुद्धा आम्ही एक स्वतंत्र फिल्म बनवली आहे. ती नक्की पहा आणि त्याप्रमाणे या कंटूर रेषा आखून घ्या. आपल्या दोन्ही कंटूर रेषा तयार झाल्या. आता मित्रांनो, आपण जर पहिली कंटूर रेषा पाहिली तर ही शेताच्या डावीकडच्या सीमारेषेपासून सुरू होऊन शेताच्या वरच्या सीमारेषेला जाऊन मिळालेली आहे. आणि दुसरी कंटूर रेषा ही शेताच्या डावीकडच्या सीमारेषेपासूनच सुरू होऊन शेताच्या उजव्याकडच्या सीमारेषेला जाऊन मिळालेली आहे. याच्यावरून असं लक्षात येतं की कंटूर रेषा ही शेताच्या उताराप्रमाणे कशीही जाऊ शकते. मित्रांनो, आता आपल्याला या कंटूर रेषेला उतार म्हणजेच ग्रेड द्यायचे आहे. ही ग्रेड दिल्यामुळे आपल्याला ग्रेडेड कंटूर लाईन म्हणजेच ढाळीची कंटूर रेषा मिळेल. आणि या कंटूर रेषेला उतार हा आपण डाव्या किंवा उजव्या कोणत्याही दिशेला देऊ शकतो. हा उतार नक्की कोणत्या दिशेला द्यायचा हे ठरवण्यासाठी सर्वात सुरुवातीला ही गोष्ट समजून घ्या की तुमच्या शेतातील अतिरिक्त पावसाचं पाणी शेताबाहेर काढणं हे कोणत्या बाजूनं जास्त सोयीस्कर आहे ती बाजू उतारासाठी निवडा. उदाहरणादाखल आपण आपल्या शेतामध्ये जाऊया. मित्रांनो, आपल्या शेताच्या डाव्या बाजूला एक नाला आहे. आपल्या शेतात पडणारं पावसाचं अतिरिक्त पाणी हे या ग्रेडेड कंटूर बांधाच्या माध्यमातून आपण या नाल्यात सोडू शकतो. त्या दृष्टिकोनातून ही जी आधीची आपली कंटूर रेषा आहे याला आपण उजवीकडून डावीकडे उतार देऊन एक ग्रेडेड कंटूर लाईन म्हणजेच ढाळीची कंटूर रेषा तयार करणार आहोत. मित्रांनो, हा उतार म्हणजेच ढाळ किती द्यायचा तर लक्षात घ्या. शेतातील पावसाचं अतिरिक्त पाणी हे हळुवारपणे शेतातील माती वाहून घेऊन न जाता सुरक्षितरित्या शेताबाहेर पडेल याची दक्षता घेणं गरजेचं आहे. म्हणूनच किती ढाळ द्यायचा हे ठरवताना आपल्या भागातील पर्जन्यमानाची घनता, जमिनीचा प्रकार आणि स्थानिक परिस्थितीचा विचार करावा. आणि त्याप्रमाणे 0.2 ते 0.4% इतका ढाळ म्हणजेच उतार द्यावा. मित्रांनो, याचा अर्थ काय आहे आणि हा ढाळ कसा द्यायचा हे आम्ही तुम्हाला उदाहरण देऊन सांगणार आहोत.
त्यासाठी चला शेतात जाऊया. आता आपल्या शेत परिस्थितीनुसार आपण इथल्या सर्व स्थानिक परिस्थितीचा विचार करून आपल्या कंटूर रेषेला 0.2% उतार देऊन आपण ग्रेडेड कंटूर लाईन म्हणजेच ढाळीची कंटूर रेषा मिळवणार आहोत. आपल्या उदाहरणात आपल्याला कंटूर रेषेला उजवीकडून डावीकडे उतार म्हणजेच ढाळ द्यायचा आहे. त्यासाठी या कंटूर रेषेच्या सर्वात उजवीकडच्या बिंदूला नाव द्या बिंदू 0. आता बिंदू 0 पासून या कंटूर रेषेवर 10-10 मीटरवर एक एक बिंदू फक्कीने मार्क करत जा. इथे असं होऊ शकतं की शेवटच्या बिंदूसाठी 10 मीटर एवढं अंतर उरणार नाही. हरकत नाही, जिथे रेषा संपते तिथे शेवटचा बिंदू मार्क करा. आता या बिंदूंना अनुक्रमे नावं द्या बिंदू 1, 2, 3, 4 अशी. आता बिंदू 0 तसाच राहू द्या आणि बिंदू 1 वर या. बिंदू 1 पासून खालच्या दिशेने जात हायड्रोमार्करच्या सहाय्याने असा बिंदू मिळवा जिथे हायड्रोमार्करच्या दोन्ही पट्ट्यांवरील पाण्याच्या पातळ्यांच्या रीडिंग मधला फरक म्हणजेच उभं अंतर 2 सेंटीमीटर इतकं येईल. 2 सेंटीमीटर एवढाच का? कारण आपल्याला 0.2% एवढा ढाळ द्यायचा आहे. आता बिंदू 2 वर जा. बिंदू 2 वरून खालच्या दिशेने जात हायड्रोमार्करच्या सहाय्याने असा बिंदू मिळवा की तो बिंदू आणि बिंदू 2 यांच्यामधील उभं अंतर 2 अधिक 2 बरोबर 4 सेंटीमीटर एवढं असेल. तोही बिंदू फक्कीने मार्क करा. आता बिंदू 3, 4, 5 असे जेवढे केवढे बिंदू आपण मार्क केले आहेत त्या सर्व बिंदूंवर ह्या प्रक्रियेची पुनरावृत्ती करा आणि कंटूर रेषेच्या खाली बिंदूंची शृंखला मिळवा. परंतु लक्षात घ्या, प्रत्येक वेळेला तुम्हाला उभं अंतर 2-2 सेंटीमीटरने वाढवत जायचं आहे. तर आता बिंदू 0 पासून सुरुवात करत आपल्याला मिळालेले कंटूर रेषेच्या खालचे सर्व बिंदू फक्कीने जोडून घ्या. हे बिंदू जोडल्यानं आपल्याला एक नवीन रेषा मिळेल. ही रेषा उताराची म्हणजेच ग्रेडेड कंटूर रेषा असेल. आता याच प्रक्रियेचा अवलंब करून आपली जी दुसरी कंटूर रेषा आहे तिच्यापासून सुद्धा अशीच दुसरी ग्रेडेड कंटूर रेषा मिळवा. मित्रांनो, ही ग्रेडेड कंटूर रेषा आखताना आपण इथे उभं अंतर 2-2 सेंटीमीटरने वाढवलं का? कारण आपल्याला 0.2% एवढा ढाळ द्यायचा आहे. समजा जर आपल्याला 0.3% एवढा ढाळ द्यायचा असता तर 3 सेंटीमीटरने उभं अंतर वाढवावं लागलं असतं. आणि जर 0.4% एवढा ढाळ द्यायचा असेल तर हे उभं अंतर 4 सेंटीमीटरने वाढवावं लागलं असतं. लक्षात आलं का? मित्रांनो, आता ज्या या दोन्ही ग्रेडेड कंटूर रेषा आपल्याला मिळाल्या आहेत त्यावरच आपण ग्रेडेड कंटूर बाण बनवणार आहोत. हा बाण बनवायच्या 2 पद्धती आहेत, त्या आपण जाणून घेऊ. यापैकी जी पद्धत तुम्हाला सोयीस्कर वाटेल ती वापरून तुम्ही हा बाण बांधू शकता. चला तर मग मोहिते सरांकडून यातली पहिली पद्धत समजून घेऊया. पद्धत 1, ट्रॅक्टर चलित बेड मेकरच्या साहाय्याने सरी पाडून तयार करावयाचे ढाळीचे बांध. या पद्धतीमध्ये सर्वात सुरुवातीला ट्रॅक्टर चलित बेड मेकरचं अशा पद्धतीने सेटिंग करून घ्या की आपणाला आवश्यक असलेला विहित आकारमानाचा ढाळीचा कंटूर बांध तयार होईल. मित्रांनो, आता हे विहित आकारमान म्हणजे किती? तर विहित आकारमान हे पुढील प्रमाण असावं. या बांधाची त्याच्या तळाशी रुंदी ही 1.50 मीटर असावी आणि त्याच्या माथ्यावर 0.3 मीटर असावी. याची उंची साधारण 0.6 मीटर असावी. सेटिंग करून झाल्यानंतर हा ट्रॅक्टर चलित बेड मेकर हा ढाळीच्या कंटूर रेषेवर चालवा. ज्यावेळी हा ढाळीच्या कंटूर रेषेवर चालतो त्यावेळी या ढाळीच्या कंटूर रेषेच्या दोन्ही बाजूला आपोआप सऱ्या तयार होतात आणि या सरीतील माती ही मधोमध फेकली जाते आणि मध्ये एक बांध तयार होतो. मित्रांनो, एकदा का हा बांध तयार झाला की मनुष्यबळाच्या साहाय्याने बांधाच्या दोन्ही बाजूला पडलेली अतिरिक्त मोकळी माती ही खोऱ्याच्या साहाय्याने ओढून त्या बांधाचा आकार
आणि माथा व्यवस्थित करून घ्या. तर मित्रांनो, ढाळीचा बांध बांधायची पहिली पद्धत आपण पाहिली. आता दुसरी पद्धत समजून घेण्यासाठी आपण मोहिते सरांबरोबर एका नवीन शेतात जाऊया. या शेतातही आपण ग्रेडेड कंटूर रेषेची आखणी केलेली आहे. चला तर पुढची प्रक्रिया जाणून घेऊया मोहिते सरांकडून. पद्धत 2, चर खणून तयार करावयाचे ढाळीचे बांध. या पद्धतीमध्ये ढाळीच्या कंटूर रेषेच्या वरील बाजूस 0.15 मीटर एवढं अंतर म्हणजेच बर्म सोडून आपल्याला एक चर खोदायचा आहे. आणि या चरातून निघालेली माती ही ढाळीच्या कंटूर रेषेच्या खालच्या बाजूला टाकून तिथं आपल्याला एक बांध बनवायचा आहे. मित्रांनो, या चराचं आकारमान साधारणपणे पुढील प्रमाण असावं. या चराची रुंदी 2 मीटर, या चराची खोली 0.25 मीटर असावी. मित्रांनो, आता मी जे तुम्हाला चराचं आकारमान सांगितलं, ही म्हणजे काय काळ्या दगडावरची रेष नाही की जे कधीच बदलू शकत नाही. स्थानिक परिस्थितीनुसार तुम्ही यामध्ये बदल करू शकता. पहिली गोष्ट मित्रांनो लक्षात घ्या की हा चर आपण कशासाठी खणतोय, तर या चरातून निघालेल्या मातीतून आपल्याला आपला ढाळीचा कंटूर बांध तयार करायचा आहे. त्यामुळे ढाळीचा कंटूर बांध बांधण्यासाठी जेवढी माती आपल्याला आवश्यक आहे तेवढी माती आपल्याला मिळेल त्या दृष्टिकोनातून तुम्ही चराचं आकारमान ठरवू शकता. उदाहरणार्थ, जर तुम्हाला या चराची रुंदी जी 2 मीटर आहे ती जर अर्धी करायची असेल म्हणजे 1 मीटर ठेवायची असेल तर काही हरकत नाही, तुम्ही 1 मीटर ठेवू शकता. फक्त तुम्हाला या चराची खोली जी 0.25 मीटर होती ती दुप्पट करावी लागेल, म्हणजेच 0.50 मीटर करावी लागेल. मित्रांनो, आता या चरातून निघालेली माती ही ढाळीच्या कंटूर रेषेच्या खालच्या बाजूला टाकून आपणाला तिथं एक बांध तयार करायचा आहे. परंतु इथं एक गोष्ट लक्षात ठेवा, हा ढाळीचा कंटूर बांध हा ढाळीच्या कंटूर रेषेनुसारच होईल. ढाळीच्या कंटूर बांधाचं आकारमान हे पुढील प्रमाण असावं. या बांधाची त्याच्या तळाशी रुंदी ही 1.50 मीटर असावी आणि त्याच्या माथ्यावर 0.3 मीटर असावी. याची उंची साधारण 0.6 मीटर असावी. मित्रांनो, इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्यावेळी आपण हा बांध बांधतो त्यावेळी माती ही मोकळी असते. त्यामुळे पहिल्या 1-2 पावसानंतर ही माती दबली जाते आणि त्यामुळे आपल्या बांधाच्या उंचीमध्ये घट होते. त्या दृष्टिकोनातून हा बांध बांधताना शक्यतो या बांधाची उंची ही 0.75 मीटर ठेवावी. आता जर तुम्ही चर खणला परंतु त्यातून तुम्हाला एवढ्या उंचीचा बांध बनवण्यासाठी पुरेशी माती मिळाली नाही तर काळजी करू नका, तुम्ही चर थोडा अधिक खोल खणू शकता. मित्रांनो, आता तुम्ही म्हणाल की या चराचं काय करायचं, हा चर असाच ठेवायचा का? तर काळजी करू नका. ज्यावेळी पहिला पाऊस पडेल त्यावेळी पावसासोबत आपल्या शेतातील गाळ आणि माती वाहून येऊन ती बांधात अडेल आणि त्यामुळे कालांतराने आपोआपच आपला चर पूर्णपणे बुजून जाईल. मित्रांनो, इथे एक सांगावायची गोष्ट म्हणजे आपले काही शेतकरी बांधव हे आपल्या शेतातील माती ही केनी किंवा फरांडीच्या साहाय्याने खरवडून आणून ढाळीच्या कंटूर रेषेवर टाकून तिथं विहित आकारमानाचा ढाळीचा कंटूर बांध तयार करतात. मित्रांनो, जर तुम्हाला ही प्रक्रिया जास्त सोयीस्कर वाटत असेल तर काही हरकत नाही, या प्रक्रियेचा अवलंब करूनही तुम्ही ढाळीचे कंटूर बांध बनवू शकता. तर मित्रांनो, ग्रेडेड कंटूर बांध किंवा ढाळीचा बांध कसा बांधायचा हे मोहिते सरांनी आपल्याला अगदी छान आणि सविस्तर समजावून सांगितलंय. बांध बांधून तर झालेत, पण आता या बांधामुळे अडवल्या जाणाऱ्या पाण्याचं काय? यासाठी सर्वप्रथम या ढाळीच्या कंटूर बांधाला आपण ज्या बाजूला उतार दिलेला आहे त्या बाजूला पहिल्या ढाळीच्या कंटूर बांधापासून शेताच्या कडेपर्यंत एक चर खोदून घ्या. यानंतर या बांधातील अतिरिक्त पावसाचं पाणी हे चराच्या माध्यमातून आपण शेताच्या खालच्या बाजूला असलेल्या शेततळ्यामध्ये साठवू शकता. भविष्यात हे पाणी पिकासाठी संरक्षित सिंचन म्हणून उपयोगी पडेल किंवा हे पाणी तुम्ही विहीर पुनर्भरणासाठी वापरू शकता किंवा हे पाणी आसपास असलेल्या नाल्यात सोडून देऊ शकता.
यापैकी जो उपाय तुम्हाला सोयीस्कर व योग्य वाटेल त्याचा वापर करा आणि या पाण्याची विल्हेवाट लावा. तर मंडळी, ग्रेडेड कंटूर बांध कसा बांधायचा ते मोहिते सरांनी आपल्याला अगदी छान समजावून सांगितलंय. मला माहित आहे तुमच्या मनात एक प्रश्न निर्माण होत असेल, जर शेतात हे बांध बांधले तर बांधासाठी माझी शेतजमीन वाया नाही जाणार? परंतु जरा दूरदृष्टीने विचार केला असता तुमच्या लक्षात येईल की या ग्रेडेड कंटूर बांधाचा प्रचंड फायदा तुमच्या शेतालाच होणार आहे. कसा? ऐका. जेव्हा पाऊस पडतो हे बांध शेतातून वाहून जाणारं पाणी सुरक्षितरित्या शेताबाहेर घालवतात. त्यामुळे होतं काय की आवश्यक तेवढं पाणी शेतात मुरतं आणि अतिरिक्त पाणी हे हळुवारपणे शेतातील माती वाहून घेऊन न जाता सुरक्षितरित्या शेताबाहेर पडतं. त्यामुळे शेतातली सुपीक माती ही शेतातच राहते. म्हणूनच मित्रांनो, शेतातील थोडीशी जागा या बांधासाठी देऊन हे ग्रेडेड कंटूर बांध बांधणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, हे लक्षात घ्या की तुम्ही या बांधावर तूर, चवळी अशी पिकंही घेऊ शकता. आहे की नाही डबल फायदा? मित्रांनो, सुरुवातीला असं होऊ शकतं की या ग्रेडेड कंटूर बांधामुळे तुम्हाला शेतीची मशागत करणं जरा कष्टाचंच वाटेल. पण लक्षात घ्या, जरा धीरानं तुम्ही हे सहज साध्य करू शकता. तसेच मशागतीचा सुरुवातीचा टप्पा तुम्हाला जरा जिकरीचा वाटेल. पण एकदा का तुम्ही हे केलं की अक्षरशः तुमच्या बैलांनाही त्याची सवय होऊन जाते आणि मशागत करणं हे एकदम सोयीचं होऊन जातं. इथे सांगण्यासारखी खास गोष्ट म्हणजे ज्यांच्या शेतात ढाईचे बांध बांधलेले आहेत असे भरघोस उत्पन्न मिळवणारे आपले अनेक प्रगतिशील शेतकरी बांधव हे शेतीच्या मशागतीसोबतच पेरणीसुद्धा तंत्रशुद्ध पद्धतीने ढाईच्या बांधाला समांतर अशीच करतात. यामुळे होतं काय की शेतातील मातीची धूप थांबते आणि पिकांना समप्रमाणात पाणी मिळून ती जोमदार वाढतात आणि शेताच्या उत्पन्नात भरघोस वाढ होते. म्हणूनच ढाईचा बांध हा मशागतीसाठी आणि पेरणीसाठी सुद्धा दिशादर्शक ठरतो. ग्रेडेड कंटूर बांधाबद्दल काही महत्त्वाचे मुद्दे जाणून घेऊया. 1. चर खणून ग्रेडेड कंटूर बांध बनवायच्या पद्धतीत जर कुठल्याही यंत्राचा वापर न करता केवळ मनुष्यबळाच्या सहाय्याने जर हे ग्रेडेड कंटूर बांध बांधले तर मनरेगा योजनेअंतर्गत या कामाच्या मजुरीचे पैसेही मिळू शकतात. 2. ग्रेडेड कंटूर बांध बनवण्याचा सर्वोत्तम कालावधी म्हणजे खरीप हंगामापूर्वीचा काळ. 3. एका पट्ट्यात शेती असणाऱ्या सर्व शेतकऱ्यांनी आपापल्या शेतात आजूबाजूच्या सर्व शेतकऱ्यांच्या सहमतीने सर्वांशी चर्चा करून साधारणतः एकाच कालावधीत जर ढाळीचे बांध बांधले तर पावसाच्या अतिरिक्त पाण्याची सर्वांनी मिळून एकत्रितपणे योग्य सुरक्षित विल्हेवाट लावता येते. त्याचप्रमाणे त्या परिसरात उत्तम मृदसंधारण होतं. तसंच कुठल्याही एका शेतात पाणी साचून राहण्याचा धोका टळल्याने आपापसात तंटे उद्भवत नाहीत आणि महत्त्वाचं म्हणजे सर्व शेतकऱ्यांना त्याचा उत्तम असा फायदा होतो. 4. पहिल्या पावसाळ्यानंतर आपण बांधलेला ग्रेडेड कंटूर बांध दबला जाऊन बांधाच्या उंचीत घट होते. त्यामुळे दुसऱ्या पावसाळ्यापूर्वी बांधावर माती टाकून बांधाची उंची पूर्ववत करून घ्यावी. आणि 5. जर तुम्हाला तुमच्या शेतात 0.60 मीटर उंचीचा ग्रेडेड कंटूर बांध बांधणं गैरसोयीचं वाटत असेल तर तुम्ही हा बांध 0.50 ते 0.60 मीटरच्या मधल्या उंचीचा बांधू शकता. पण लक्षात ठेवा, कुठल्याही परिस्थितीत ढाईच्या बांधाची उंची ही 0.50 मीटरपेक्षा कमी ठेवू नका. मित्रांनो, ग्रेडेड कंटूर बांध बांधताना अजून एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा. काय आहे की जेव्हा आपण बांध बांधण्यासाठी ठराविक उभ्या अंतरावरचे बिंदू मिळवतो तेव्हा असं होऊ शकतं की सर्वात शेवटचा बिंदू हा शेताच्या सीमारेषेच्या अगदी जवळ येईल. तर अशा परिस्थितीत जर या बिंदूनुसार आपण शेतात ढाईचा बांध बांधला तर शेतातला शेवटचा तुकडा फारच लहान उरेल की. पण काळजी करू नका, ही गैरसोय टाळण्यासाठी तुम्ही हा शेवटचा बांध नाही बांधला हरकत नाही. लक्षात आलं? तर शेतकरी बांधवांनो, आता कुठलेही पूर्वग्रह न बाळगता मनातले सर्व गैरसमज काढून टाका आणि आपल्या शेतात आजच ग्रेडेड कंटूर बांध म्हणजेच
घाईचे बांध बांधा म्हणजे बांधाच.